Good morning, student. So today we are going to start with the next point from the topic, that is the hormonal control on menstruation. Okay, so related with the hormonal control, there are two, especially the pituitary hormones, and the another one is the ovarian hormones. So related with the pituitary hormone, the pituitary hormones are two. The first one is the FSH and the second one is the LH. While the ovarian hormone, these are also two. The first one is the estrogen, second one is the progesterone. Okay. So related with the pituitary hormone, how the hormonal control controls the menstruation. So related with the, as you know, our hypothalamus releases, this hypothalamus releases GnRH, gonadotropin releasing hormone, which works on gonadotropin cells which are present in the anterior pituitary, and in a result this anterior pituitary secretes two different type of hormones, and these hormones are, one is FSH and another one is the LH. The FSH is called as a follicle stimulating hormone. As the name of this hormone, okay, follicle stimulating hormone, this hormone especially responsible for development of follicles. And it carry out the development from primordial follicle to graafian follicle. Primordial follicle to graafian follicle. So you have to mention this. What is the role of this FSH on menstruation? So especially the development of follicles in the ovary is under control of this hormone named as a FSH. So related with the FSH, then the next one is the LH. So related with the LH, the luteinizing hormone. This luteinizing hormone is responsible for, it is released by anterior pituitary, and it is released when a feedback comes from the ovary, okay, when there is a large extent of estrogen. Okay, that is काय होता है कि especially inhibin release केला जाता है, यानी है inhibin काय करता है, एक feedback देता anterior pituitary ला कि you have to stop the synthesis of FSH. आणि त्या वेळी काय रिलीज केला जातो pituitary कडनं, large amount of LH, आणि त्याला आपण काय म्हटलं जातं, LH surge असं म्हटलं गेलं. म्हणजे ज्या वेळेस खूप प्रमाणात LH सिक्रेट केला जातो त्या वेळेस त्याला काय म्हणणार आपण, LH surge असं म्हणणार. मग what is the role of this LH? So this LH especially bring out the breaking of the graafian follicle. So this is our graafian follicle which having a secondary oocyte. Okay, this secondary oocyte is surrounded by granulosa cells. As you know all the names of these cells. Okay, and these are the cells, and this is the antrum, which is filled with the Leber follicle.
So the LH impacts on this graphene follicle, and so that what happened from this area, from the graphene follicle, the secondary oocyte comes out. This is the secondary oocyte. The secondary oocyte having zona pellucida, and the outermost side la tacha kay ahe dia corona radiata cells ahe. तर हे काय झालं की त्याच्यातून रिलीज झालं अँड दिस इज कॉल्ड एज अ ओव्हुलेशन. या प्रोसेसला काय म्हटलं जातंय? ओव्हुलेशन. सो व्हाट इज द रोल ऑफ LH? सो LH इज सिक्रेटेड बाय एंटीरियर पिट्युटरी, ओके, विच वर्क्स ऑन अ फुल्ली ग्रोन टर्शियरी फॉलिकल नेम्ड एज अ ग्राफियन फॉलिकल, अँड दिस ग्राफियन फॉलिकल गेट बर्स्ट by the action of this LH, and which brings out the ovulation. So this is responsible for ovulation. Kashasathi responsible asleela hormone ahe ovulation sathi. Okay, so itparyanta pituitary hormones clear zale. Now the next hormones are the ovarian hormone. And the next hormone konte ahet? The ovarian hormone ahe. These ovarian hormones are two. The first one is the estrogen. The first one is the estrogen. So what is the role of this estrogen? Generally, you know that this estrogen is responsible for development of secondary sexual characteristic in a female. Okay, so related with this estrogen, as you know, as the development takes place from, okay, this is the egg nest, this is the primordial follicle, then the primary follicle, then the secondary follicle. This is the secondary follicle. Okay, ata he je kya ahe FSH cha under control asliamule FSH cha role yachavarti hotoy ani tyamule ya yanchi development je kya ahe ti kashi yanusar honar ahe. Pan he hot astana how the estrogen get formed, ta ithe kya hota? माइटॉटिक डिव्हिजन या फॉलिक्युलर सेल मध्ये व्हायला सुरुवात होतं. नंबर ऑफ दिस माइटॉटिक सेल जो काय आहे तो इन्क्रीज होतो. या माइटॉटिक डिव्हिजन इथे झालं या फॉलिक्युलर सेल्स मध्ये, आणि त्या बनतात काय? ग्रॅन्युलोसा सेल्स. या काय बनल्या? ग्रॅन्युलोसा सेल्स. म्हणजे मुळातच या काय आहेत? तर फॉलिक्युलर सेल्स आहेत, आणि यांच्यापासूनच पुढे काय तयार केलं जातं? इथे वन मोर अनदर लेअर, थिकर लेअर तयार केला जातो. त्यातील थिका इंटरना म्हणजे ग्रॅन्युलोसा सेल्स ऍज वेल ऍज द थिका इंटरना सेल्स, थिका इंटरना, दिस टू आर रिस्पॉन्सिबल फॉर, दिस टू आर रिस्पॉन्सिबल फॉर सिक्रेशन ऑफ द हार्मोन नेम्ड ऍज अ एस्ट्रोजन. ओके, ते काय रिलीज करतात? हा इस्ट्रोजन रिलीज करतात. आणि मग आता हे इस्ट्रोजन रिलीज झाल्यामुळे व्हॉट इज द रोल ऑफ द इस्ट्रोजन? ओके, सो वी हॅव सीन द मेन्स्ट्रुअल सायकल इन विच एस्पेशली हियर इज आफ्टर मेन्स्ट्रुअल फेज द एंडोमेट्रियम बिकम्स थिक. ओके, इट बिकम्स थिक. Okay, so the thickening of this endometrium is occurs under the hormone named as the estrogen. So yavar the endometrium varti kaam karto kon? Estrogen hormone. And ya estrogen mule sadharanta 5 mm paryanta, 5 te 8 mm paryanta, cut yes 5 mm paryanta only, 1 to 5 mm paryanta kay zala ki drain out zalela. कि हा जो काय आहे, दिस लेअर इज अ स्ट्रॅटम बेसालिस, आणि हा जो काय आहे तो स्ट्रॅटम फंक्शनालिस आहे. मग स्ट्रॅटम फंक्शनालिस लेअर जो एंडोमेट्रियमचा आहे तो काय होतो? मोर अँड मोर थिक करण्याचं काम हे कोणाचं असणार आहे? तर इस्ट्रोजनचं असणार आहे. म्हणजे द रोल ऑफ इस्ट्रोजन, दिस इस्ट्रोजन इज सिक्रेटेड बाय ओरी एस्पेशली बाय द फॉलिक्युलर सेल्स, द ग्रॅन्युलोसा सेल्स अँड द थिका इंटरना लेअर पासून ते सिक्रीट केलं जात आहे. आणि त्याचा बेसिक रोल आपल्याला दिसून येतो तो कुठे असेल? तर एस्पेशली इन अ
Yes, in a uterus. Uterus मध्ये कुठे येतं? युटराइन वॉलला तो थिक करतो. क्लियर? आणि मग हे थिकनिंग ठराविक साईज पर्यंत गेन केलं जातं बिकॉज ऑफ दिस इस्ट्रोजन. क्लियर झालं? आता त्यानंतर म्हणजे 14व्या दिवसापर्यंत 13व्या दिवसापर्यंत इस्ट्रोजन जे काय आहे ते इस्ट्रोजन एंडोमेट्रियमला काय करतं? थिक करतं. आता त्यानंतरचे नेक्स्ट हार्मोन जो काय आहे म्हणजे इस्ट्रोजनचा रोल आता तुम्ही सांगा काय असेल. इट इज सिक्रिटेड. इस्ट्रोजन इज वन ऑफ द ओवॅरियन हार्मोन. इट इज द ओवॅरियन हार्मोन अँड इट इज सिक्रिटेड बाय द ग्रॅन्युलोसा सेल्स अँड द थिका इंटरना सेल्स ऑफ द फॉलिकल. ओके अँड इट ब्रिंग्स आउट एस्पेशली द थिकनिंग ऑफ एंडोमेट्रियम. इट ब्रिंग्स आउट द थिकनिंग ऑफ एंडोमेट्रियम अँड रिस्पॉन्सिबल फॉर सेकंडरी डेव्हलपमेंट ऑफ सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टरिस्टिक्स इन अ फिमेल. ओके त्याच्यासाठी हा रिस्पॉन्सिबल आहे. आता नेक्स्ट हार्मोन नेम्ड ऍज अ प्रोजेस्ट्रॉन. आता दुसरा हार्मोन कोणता आहे? प्रोजेस्ट्रॉन. आता प्रोजेस्ट्रॉनच्या संदर्भात आपण बघूयात काय होतं प्रोजेस्ट्रॉन मध्ये. ऍज यू नो एलएचचा इम्पॅक्ट झाल्यामुळे ओव्हा रिलीज झाला आणि ओव्हा जो काय आहे तो असा बाहेर आल्यानंतर हे ग्राफियन फॉलिकल जे काय आहे तर त्याच्यामध्ये फक्त कोणत्या सेल्स राहतात? हा थिकल लेअर आणि या ग्रॅन्युलोसा सेल्स. आता ऍज यू नो हा ग्रॅन्युलोसा लेअर कोणता हार्मोन रिलीज करतो? इस्ट्रोजन. पण आता होतंय काय की याच्यामध्ये स्ट्रक्चरल चेंज आता मी इथेच दाखवते त्याच्यामध्ये घडून येतो काय? स्ट्रक्चरल चेंज. आणि हा स्ट्रक्चरल चेंज जो काय आहे या चेंजचा परिणाम जर आपण पाहिला तर हा हे उरलेलं जे काही ग्राफियन फॉलिकल आहे इट टर्न्स इन टू द कॉर्पस ल्यूटियम. आता काय झालं हे सांगा? कॉर्पस ल्यूटियम. ओके कॉर्पस ल्यूटियम. मग कॉर्पस ल्यूटियमचा काही भाग जो काय आहे तो इस्ट्रोजन सिक्रीट करणारच आहे कारण इट इज पार्ट ऑफ दिस रिजन. बरोबर? तो इस्ट्रोजन सिक्रीट करतोय पण आता ही कॉर्पस ल्यूटियम जो काय आहे दिस कॉर्पस ल्यूटियम वर्क्स ऍज अ टेम्पररी एंडोक्राइन ग्लँड. हा टेम्पररी एंडोक्राइन ग्लँड सारखं काम करणार आहे. मग इन अ रिझल्ट हे जे काय आहे हा इस्ट्रोजन सॉरी हे कॉर्पस ल्यूटियम रिलीज करत वन अनदर हार्मोन नेम्ड ऍज अ प्रोजेस्टेरॉन. ओके मग 15व्या दिवशी आपण म्हणू की काय झालं की 14व्या दिवशी काय झालं? ओव्हुलेशन झालं आणि नंतर उरलेलं जे काय आहे ते कॉर्पस ल्यूटियम आहे. हे अर्ली कॉर्पस ल्यूटियम आणि लेट कॉर्पस ल्यूटियम आहे. ओके मग साधारणतः आफ्टर 2 डेज इट रिक्वायर्स मिनिमम 2 डेज नंतर हे त्याचं एंडोक्राइन फंक्शन करायला सुरुवात करतं. ओके म्हणजे खास करून काय म्हणूयात की आपण हे मॅक्सिमम तसं जसं ऍज सून ऍज द सेकंडरी ओसाइट इज रिलीज आउट ते जसं रिलीज होतंय आणि उरलेला जो काही भाग राहतोय तर तो भाग लगेच प्रोजेस्ट्रॉन सिक्रीट करायला सुरुवात करतो. ओके बट द अमाउंट ऑफ प्रोजेस्ट्रॉन जो काय आहे तो जेव्हा ते लेट कॉर्पस ल्यूटियम बनत त्यावेळेस काय होतं की प्रोजेस्ट्रॉनची अमाउंट जो काय आहे सिक्रिशन ऑफ प्रोजेस्ट्रॉन इन्क्रीज होत आहे. क्लिअर? मग ते इन्क्रीज केलं जातं. मग आता प्रोजेस्ट्रॉन सिक्रिएट झाल्याने काय होत आहे तर प्रोजेस्ट्रॉनचं जसं सिक्रिएशन व्हायला सुरुवात होतं तसं काय होतं की हे जे काही एंडोमेट्रियम आहे या एंडोमेट्रियम मध्ये अजून थिकनिंग व्हायला सुरुवात होत आहे आणि त्याचबरोबर फॉर्मेशन ऑफ न्यू ब्लड वेसल्स आणि काय होत आहे नवीन ब्लड वेसल्स ज्या काय आहेत त्या तयार व्हायला सुरुवात होतात. हायली कॉइल्ड ट्यूब्युलर स्ट्रक्चर या ट्यूब्युल्स किंवा ब्लड वेसल्स ज्या काय आहेत त्या इथे फॉर्म केल्या जातात. म्हणजे हे फंक्शन कोणाचं आलं की प्रोजेस्ट्रॉनचं. म्हणजे अलॉंग विथ इस्ट्रोजन इस्ट्रोजनच्या सोबतीने आता कोण आलाय? प्रोजेस्ट्रॉन आलाय. आणि तो प्रोजेस्ट्रॉन अजून काय करतो की साधारणपणे समजा 5 mm पर्यंत इस्ट्रोजन मुळे एंडोमेट्रियम थिक झालं होतं तर त्याला आता किती 9 ते 12 mm पर्यंत काय केलं जातं? इन्क्रीज केलं जातं. एक्झॅक्ट फिगर मी सांगत नाहीये रेंज सांगते 9 ते 12 mm पर्यंत त्याला इन्क्रीज केलं जातं. दिस थिकनिंग ऑफ एंडोमेट्रियम व्हॅरीज एव्हरी अ मंथ अँड एव्हरी अ फिमेल अकॉर्डिंग टू हर फिजिकल स्टेटस.
अँड हार्मोन्स, हे टोटली अंडर कंट्रोल ऑफ हार्मोन्स आहेत आणि मग त्यामुळे याची एक्झॅक्ट थिकनेस आपल्याला सांगता येणार नाही. तर काय सांगितलं, 9 ते 12 mm इतकं काय करतात ते किमान त्याला वाढवत, एंडोमेट्रियम तेवढं वाढलं गेलं बिकॉज ऑफ इन्क्रीज एंडोमेट्रियम. त्यामुळे काय झालं, कसं वाढलं, तर याच्यामध्ये जास्तीचा ब्लड सप्लाय झालाय आणि नरिशमेंट प्रोव्हाइड झाली, ऍज वेल ऍज एंडोमेट्रियल ग्लँड आहेत तर त्या देखील इथे मॅक्सिमम तयार झाल्यात आणि सो दॅट द एंडोमेट्रियम बिकम मोर अँड मोर ग्लँड्युलर. त्यामुळे एंडोमेट्रियम कसं बनतं, अजून अजून आणि अजून ग्लँड्युलर बनायला सुरुवात होतं. क्लिअर झालं. ओके, मग आता नेक्स्ट वन, मग फंक्शन आलं लक्षात प्रोजेस्ट्रॉनचं. आता ही सारी प्रोव्हिजन कशासाठी आहे, तर प्रोजेस्ट्रॉन जो काय आहे म्हणजे कॉर्पस लुटियम हे प्रोजेस्ट्रॉन रिलीज करतं, प्रोजेस्ट्रॉन इस्ट्रोजनच्या सोबतीने येतं आणि ते अजून जास्तीची एंडोमेट्रियमची थिकनेस घडून आणतं, म्हणजे पी फॉर प्रोजेस्ट्रॉन. आता ह्या नावातच पहा, प्रोजेस्ट्रॉन म्हणजे प्रेग्नन्सी, ओके जस्टेशन, ओके प्रो जस्टेशन, ओके हाय जस्टेशन म्हणजे काय, प्रेग्नन्सी. ओके, मादा जस्टेशन साठी लागणारा जो काय हार्मोन आहे, म्हणजे प्रेग्नन्सी साठी लागणारा जो काय हार्मोन आहे प्रायर टू जस्टेशन, ओके तर तो हार्मोन कोणता आहे, प्रोजेस्ट्रॉन आहे. क्लिअर झालं, म्हणजे पी फॉर प्रोजेस्ट्रॉन अँड पी फॉर प्रेग्नन्सी, म्हणजे याला आपण प्रेग्नन्सी बिअरिंग हार्मोन असं म्हणू शकतो. म्हणजे हे जे काही कॉर्पस लुटियम आहे ते सोर्स ठरत आहे कसला, तर प्रोजेस्ट्रॉनचा. आणि प्रोजेस्ट्रॉन काय करतं, तर प्रेग्नन्सी बिअर करण्यासाठी असिस्ट करतं, म्हणून याला प्रेग्नन्सी बिअरिंग हार्मोन असं देखील म्हटलं जातं. वेन देअर इज अ डिक्लाइन लेवल ऑफ द प्रोजेस्ट्रॉन अँड इस्ट्रोजन इट ब्रिंग्स आउट द क्रॅकिंग ऑफ द एंडोमेट्रियम. म्हणजे इट इज रिस्पॉन्सिबल फॉर थिकनिंग ऑफ द एंडोमेट्रियम. क्लिअर झालं, अँड रिस्पॉन्सिबल फॉर प्रेग्नन्सी बिअरिंग. ओके, अँड ऍज द फिमेल, इफ द फिमेल कन्स्यूम्स अ प्रेग्नन्सी दिस कॉर्पस लुटियम रिमेन्स अ सोर्स ऑफ प्रोजेस्ट्रॉन थ्रॉट फर्दर ऑन. ओके, तो कंटिन्यू राहतो सोर्स ऑफ प्रोजेस्ट्रॉन साठीचा. क्लिअर झालं, तर हे झालं रिलेटेड विथ द हार्मोनल कंट्रोल ऑन मेन्स्ट्रुएशन. अ शॉर्ट क्वेश्चन कॅन बी आस्क, राईट नोट ऑन, 2 marks question can be asked on this point. Write note on hormonal control on menstruation. So you have to make a group of these two. One is the ovarian hormone and the second one is the, yes, pituitary hormone. Okay, किंवा gonadotropin hormones. मागे यामध्ये first one is the pituitary hormones are 2, FSH and LH. प्रत्येकाचा role mention करा आणि फंक्शन मेन्शन करा. अँड द नेक्स्ट वन इज अ ओव्हॅरियन हार्मोन, ओके कोणाकडनं ते सिक्रीट केले जातात अँड व्हॉट द रोल, ओके ते आपल्याला इथे मेन्शन करावं लागणार. ठीक आहे, तुम्ही नावं मेन्शन केली या हार्मोनची, म्हणजे पिट्युटरी हार्मोन, FSH, LH, ओके याला प्रत्येकाला अर्धा अर्धा मार्क डिस्ट्रीब्युट केला जातो. आणि ओव्हॅरियन हार्मोन जे काय आहेत त्यांची नावं मेन्शन केली, FSH अँड LH, याला अर्धा अर्धा मार्क, म्हणजे 1 आणि 2 मार्क इथे, सॉरी अर्धा अर्धा म्हणजे 1 आणि पुढचा 2, यानुसार तुमचे काय झाले की 2 marks कन्सर्न होत कम्प्लीट मिळून जातात. पण यू हॅव टू मेन्शन इट्स रोल ऑल्सो, ओके तो देखील तिथे लिहायला विसरायचा नाहीये. तर क्लिअर झालं मेन्स्ट्रुअल सायकल. अ ब्रॉड क्वेश्चन कॅन बी आस्क ऑन अ मेन्स्ट्रुअल सायकल, लाईक वे एक्सप्लेन द रिप्रॉडक्टिव्ह सायकल ऑफ द फिमेल, okay it is also called as a reproductive cycle, and write note on hormonal control on menstruation. Asa questions jar vicharla tar kal jhalela je ka explanation asel menstrual cycle cha tyamadhe tacha phases ekun 4 pahili ahe ti konti, yes proliferative phase, sorry pahili phase ahe menstrual phase, tyanantar proliferative phase, nantar ahe ovulation, then ahe ti konti ahe tar पोस्ट ओव्हुलेशन फेज, किंवा त्याला आपण काय म्हणतोय सिक्रेटरी फेज. क्लिअर, तर या फेजेस तुम्हाला मेन्शन करायच्यात आणि त्याच्यामध्ये होणारे जे काय बदल आहेत ते मेन्शन करा. दॅट्स इट. तर हे झालं रिलेटेड विथ द मेन्स्ट्रुअल सायकल अँड इट्स
hormonal control. Okay, now we are turning towards the next point from this topic, that is the gametogenesis. Before turning towards this, hygienal practice during menstruation. Okay, तथा थोड़ा सा अपन एचआरटी ग्लांस करो. Because of the hygienal practices is very important during menstrual period, because the humidity increases at the vulva region during this period. ओके म्हणजे मेन्स्ट्रुएशनच्या दरम्यान काय होतं की खास करून ह्युमिडिटी एक्सटर्नल जेनिटेलियाच्या तिथे वाढली जाते, त्यामुळे फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस देखील नाकारता येत नाही. त्यामुळे प्रॉपर क्लिनिंग ऑफ द जेनिटल ऑर्गन इज व्हेरी इम्पॉर्टंट. यूज जेंटल सॅनिटायझर टू क्लीन द जेनिटल ऑर्गन. डोंट यूज टू ऍसिडिक मटेरियल to clean it. So if you use that material, it will damage the mucosal lining of the vagina. So use gentle sanitizer or use soap only. Okay, then the next one, during menstrual period, the sanitary pads are used by the female. Okay, these sanitary pads are having chemicals, as you know, okay, which keeps it dry. Okay, but after and we have to change this sanitary napkins or pads after maximum 4 hours nantar we have to change that sanitary pads. If not, then what happened, it having a chemical coat on its layer which works on our mucosal lining and then damage it. Okay, and further on it leads into the itching sensation. फिमेलला त्याच्यामध्ये इचिंग सेन्सेशन फील होतं आणि त्यामुळे की तिला या दरम्यानच्या कालावधीमध्ये देखील काय होतं की छोटीशी पुरळ त्या ठिकाणी येऊ शकते. ओके, फर्दर ऑन मग आफ्टरवर्ड्स इन अ फिमेल मेजरली द वजायनल अँड सर्वायकल कॅन्सर्स ऍज वेल ऍज युटराइन कॅन्सर्स इन अ इंडियन फिमेल आर मोर कॉमनली सीन अँड वन ऑफ द रिझन बिहाइंड इट is the improper hygiene during menstrual period. Okay, ते एक कारण असू शकेल फिमेल मध्ये, खास करून मानलं जात आहे किंवा ते एक कारण आहे. त्यानंतर एस्पेशली जनरली मस्ट शुड चेंज द सॅनिटरी नॅपकिन्स आफ्टर 4 hours. ते मस्ट आहे आपल्यासाठी, चेंज करणं गरजेचं आहे. And during menstrual period also, as well as during day-to-day life also, female has to use a gentle sanitizer to clean her genital organ. Okay, so that she will not suffer with such a fungal infection as well as such a severe diseases. Okay, so this is very important one. The sanitary practices must be important, which is a part of our personal hygiene. आणि तो आपण प्रत्येकाने पाळला गेला पाहिजे. ठीक आहे, नाउ वी आर टर्निंग टुवर्ड्स द गॅमेटोजेनेसिस. सो आता ज्या फिमेलमध्ये समजा हेवी फ्लो होत असेल, तर तिला मात्र ते सातत्यपूर्ण काय करावं लागेल, हाफ एन आवर मध्ये देखील चेंज करावं लागेल सॅनिटरी नॅपकिन. तर काही फिमेल जे काय आहे ते मॅक्सिमम 4 तासामध्ये ते बदलावच. नाउ वी आर टर्निंग टुवर्ड्स द नेक्स्ट पॉइंट, दॅट इज द गॅमेटोजेनेसिस. So what you mean by gametogenesis, the name itself indicating the meaning. Okay, gametogenesis means synthesis, gamete synthesis or formation, gametogenesis means gamete formation. Okay, and as you know, this gamete formation is generally occurs at the age of puberty.
हे कशा कधी दिसून येतं? ऍट द एज ऑफ सीन, ऍट द एज ऑफ प्युबर्टी, ऍट द एज ऑफ प्युबर्टी. द गॅमेट फॉर्मेशन इज अंडर कंट्रोल ऑफ ऍज यू नो. ओके, आता सगळ्यांना हे लर्न झालं असेल, व्हॉट्स द रोल ऑफ दिस आर एच, जी एन आर एच, विच वर्क्स ऑन एंटीरियर पिट्युटरी. And releases FSH and LH. Okay. And because of this, yamuets kaya taki puberty. So generally during puberty, this all happens. And as a result, mutla the kaya sen during the result of the puberty is as a result kaya sen gamete formation. Gamete formation. Okay, so the gamete formation in case of male is called as a spermatogenesis. And in case of female, it is called as a oogenesis. Spermatogenesis and a oogenesis. So related with this, these gametes are formed from primary gonads, primary male gonads, primary male gonads je kahe in case of male te konte ahet, these are the testes, and in case of female these are the ovaries. Okay, responsible for this, the male gamete formation, the testes form sperm, so formation of sperm called as a spermatogenesis, while the ova, ovaries forms the ova, and the formation of ova is called as a oogenesis, ova or egg. Now we are turning towards the first is the spermatogenesis. So we can define it as a formation of male gamete, formation of male gamete means to which sperm. Sperm formation is called as spermatogenesis. Simple definition. Okay, so gamete formation takes place in a three steps. Okay, these steps are, the first one is a multiplication phase. The first step is a multiplication phase. The second one is growth phase. And third step is maturation step. Okay. So first step is a multiplication. Second one is a growth phase, and the third one is a maturation phase. So related with the multiplication phase. Before that, prior to that, just recall the tiers of testes. This outermost layer is called as a tunica albuginea. In a tunica albuginea, there are, yes, what is the functional unit of the testes? Yes, everyone. Which is responsible for sperm formation? These are the seminiferous tubules. Everyone is clear? This outermost layer is tunica albuginea. This outermost layer is the tunica albuginea, and these are seminiferous tubules. So related part. What happens during spermatogenesis? ओके, आता स्पर्मॅटोजेनेसिसच्या दरम्यान काय होत असतं ते आपण इथे पाहूयात. चालेल. सो
ओनली वन. एक से एक मी इधर कार्ड ड्रॉ करते हैं, कार्ड ड्रॉ करना देखते हैं, एक से एक सेमिनिफेरस ट्यूबुल ड्रॉ करते हैं. ठीक है, ये सारा होना है कशा मध्य, स्पेशली पीयर्स ऑफ टेस्टिस मध्य. सो दिस इज अ सेमिनिफेरस ट्यूबुल. ओके, ही काय आहे सेमिनिफेरस ट्यूबुल. एज यू नो इट हैविंग टू डिफरेंट टाइप ऑफ सेल्स, वन इज अ सर्टोली सेल. एक काय आहे तर सर्टोली सेल्स आहे, आणि याची जी काय लाइनिंग आहे ती लाइनिंग कशाने लाइन झालेली आहे, जर्मिनल इपिथेलियल सेल्स ने. सो दीज आर द जर्मिनल इपिथेलियल सेल्स. सो एज यू नो द टीएस आपल्याला स्पर्मॅटोजेनेसिस पाहायचं आहे, पण मी आता सुरुवातीला हे कसं कुठे आणि कशा पद्धतीने होत ते एक्सप्लेन करेल आणि मग त्याच्या फेजेस कडे जाऊया. ठीक आहे, आता सगळ्यांना रिकॉल झालं असेल या जर्मिनल इपिथेलियल सेल्स की एस्पेशली स्पर्म सेल्स स्पर्म फॉर्मेशन साठी त्या वापरल्या जातात. कंटिन्युअस अंडरगोज डिव्हिजन, की याच्यामध्ये हा जो काही याचा बेसल लॅमिला आहे, या बेसल लॅमिलाच्या बाजूला काय असतात तर ब्लड वेसल्स असणार आहेत. काय असणार, ब्लड वेसल्स आहेत. ओके, आणि या ब्लड वेसल्स मध्ये याला काय प्रोव्हाइड केलं जाणार आहे, न्यूट्रिएंट्स. ओके, एज दीज सेल्स आर, जसा मेल हा प्युबर्टीच्या एजला येतो तसा स्टार्ट ही स्टार्ट प्रोड्युसिंग स्पर्म अप टू इट्स डेथ. But the quality and the quantity of sperm production interferes as the age progresses. Clear? Ata next point apan pahato hai. To mhatla ta ka ki sperm formation hot astana kay kay hot asto. Okay. Okay, definition sagyana learn zali, tacha phases apan pahato hai ani tyanantar phases pahat astana apan pahilyanda he ithe seminiferous tubules madhe kasa hot hai te pahanar ahot. ओके, तर इथे दोन प्रकारच्या सेल्स असतात. दीज सेल्स आर जर्मिनल इपिथेलियल सेल्स, इपिथेलियल सेल्स, अँड दीज आर द सर्टोली सेल्स और नर्व सेल्स. ओके, आता इथे जे काही सेल्स आहेत बघा, हिअर आर द स्पर्मॅटोगोनियम. इथे या ज्या काही सेल्स आहेत, दीज सेल्स आर या कंटिन्युअस मायटॉटिक डिव्हिजन मध्ये जातात. आता पहिल्यांदा पहा, गॅमेट फॉर्मेशन होत असताना, कोणत्याही प्रकारचं गॅमेट फॉर्मेशन जेव्हा होत त्यावेळेस ते सुरुवातीला जायचं मायटॉसिस मध्ये. आपण सेक्शुअली रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम मध्ये जेव्हा डिफरन्स पाहिला, मायटॉसिस इज देन फॉलोड बाय मियोसिस असं पाहिलं होतं. म्हणजे काय तर आपल्याकडे 46 नंबर ऑफ क्रोमोझोम्स आहे, या क्रोमोझोम्सला आपल्याला रिड्यूस टू हाफ करणं गरजेचं आहे, टू सेट्स ऑफ क्रोमोझोम मध्ये कन्वर्ट करणं गरजेचं आहे, बरोबर. आणि हे दोन सेट ऑफ क्रोमोझोम जे काही तयार केले जातात 23 23, दीज आर नथिंग बट द गॅमेट्स. आणि हे केवळ आणि केवळ कुठे होत होतं, प्रायमरी सेक्स ऑर्गन म्हणजेच काय, मेलच्या टेस्टिस मध्ये आणि फिमेलच्या ओव्हरीज मध्ये. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये फक्त आणि फक्त एकाच ठिकाणी मियोटिक डिव्हिजन घडणार आहे, ते म्हटलं तर प्रायमरी गोनॅड्स. क्लिअर, इन केस ऑफ मेल ते असतील टेस्टिस, इन केस ऑफ फिमेल ते काय असतील ओव्हरीज. क्लिअर, ओके एव्हरीवन. सो आता काय झालं की हे जे काय आहे ते स्पर्मॅटोगोनियम. आता या जे काही स्पर्मॅटोगोनियम आहेत ना, दीज ऍक्ट्स एज अ स्टेम सेल्स. आता स्टेम सेल्स असं नाव का दिलं असेल याला, किंवा याला बोललं जातं स्टेम सेल्स. ओके, दीज आर द स्पर्मॅटोगोनियम. ओके, आता मला सांगा स्पर्मॅटोगोनियम हे किती सेट ऑफ क्रोमोझोम असतील, हाऊ मेनी क्रोमोझोम्स. 46 नंबर ऑफ क्रोमोझोम म्हणजे काय, आपण त्याला म्हणतो 2N. काय म्हणणार त्याला आपण, 2N असं म्हणणार. क्लिअर झालं. ओके, मग स्पर्मॅटोगोनियम जे काय आहे
which works as in a stem cell. म्हणजे स्टेम सेल्स ज्या काय आहेत त्या स्टेम सेल्स डिडिफरेंशिएट होणाऱ्या सेल असतात, म्हणजे त्या स्वतःला रूपांतरित करणाऱ्या सेल्स असतात आणि इथे या सेल्स कंटिन्युअस डिव्हिजन मध्ये जातात. क्लिअर? मग आता या स्पर्मॅटोगोनियम 2n नंबर ऑफ क्रोमोझोम आहे. ओके, आता एस्पेशली नेक्स्ट वन. आता या ज्या काही सेल्स आहेत या सेल्स स्पर्मॅटोगोनियम, आता मी इथे मेन्शन करते, समजा इथे दाखवते, चालत आहे. हे 2n वाला आहे, हे काय आहे 2n वाला आहे, हे काय 2n वाले सेल्स आहेत आणि या सेल्स आता इथे कशामध्ये गेल्या, मायटॉटिक डिव्हिजन मध्ये गेल्या. म्हणजे इथे ही एक सेल जी काय आहे या एका सेल पासून काय काय झाला सांगा, मायटॉटिक म्हणजे काय, टू डॉटर सेल्स तयार केल्या जातील, स्वतःची डुप्लिकेट सारखं तयार केलं गेलं, विच हॅव्हिंग सेम नंबर ऑफ क्रोमोझोम. क्लिअर? या सेलला आपण नाव काय दिलंय, स्पर्मॅटोगोनियम. त्या पहिलं इथे काय झालं, कोणतं डिव्हिजन झालं, मायटॉटिक डिव्हिजन झालं. मायटॉटिक डिव्हिजन झालं. आता तुम्ही म्हणाल की बाबा या सेल मायटॉटिक डिव्हिजन मध्ये कशा गेल्या, साधस आन्सर आहे. येस, आता तुम्ही सांगू शकाल, येस ट्राय टू आन्सर इट. काय असेल याचं आन्सर, की बाबा ज्या वेळेस मेल हा प्युबर्टीला येतो त्यावेळेस त्याच्या अँटेरियर पिट्युटरी कडनं काय रिलीज झालं, व्हेरी गुड, काय रिलीज झालं, FSH. ओके, मग जो काय FSH आहे या FSH ला रिसीव करणारा रिसेप्टर इथे आहे. हा जो काही बेसल लॅमिला आहे ना सर्टोली सेल्सचा, सॉरी सेमिनिफेरस ट्यूबुलचा, याच्यावरती हा काय आहे, रिसेप्टर आहे. दिस रिसेप्टर रिसीव्स FSH. याने कोणाला रिसीव केलं, फॉर एक्झाम्पल दिस इज अ FSH आणि या FSH ने फॉलिकल्सची डेव्हलपमेंट घडून आणतोय. क्लिअर झालं? FSH कोणी रिलीज केला, अँटेरियर पिट्युटरी. क्लिअर झालं? म्हणजे ऍट द एज ऑफ प्युबर्टी या टेस्टीस ऍक्टिव्ह होतात, याचाच अर्थ काय, या रिसेप्टरने कोणाला रिसीव्ह केलाय, FSH ला. मग या सेल्स ज्या काय आहेत त्या मायटॉटिक डिव्हिजन मध्ये जातात. मायटॉटिक डिव्हिजन मध्ये गेल्यानंतर इट फॉर्म्स स्पर्मॅटोगोनियम पासून ते जे काय फॉर्म करतात ते प्रायमरी स्पर्मॅटोसाइट. व्हॉट इट फॉर्म्स अ प्रायमरी, ओके इट फॉर्म्स. मग आता फर्दर ऑन जेव्हा हे डिव्हिजन मध्ये जात आहे त्यावेळेला आफ्टरवर्ड्स इट फॉर्म्स अ स्पर्मॅटोगोनिया. जो काय आहे द नंबर ऑफ स्पर्मॅटोगोनियम तयार केलं, म्हणजे प्रिमॉर्डियल सेल्स पासून इथे मायटॉटिक डिव्हिजन झालं आणि हे काय तयार झालंय, स्पर्मॅटोगोनियम जे काय आहे ते स्पर्मॅटोगोनियम तयार झालंय. आता हे यांचा फक्त काय झालाय, नंबर काय होतो इन्क्रीज झालाय, तर हे काय आहे, स्पर्मॅटोगोनियमच आहे. आता हे स्पर्मॅटोगोनियम जे काय आहे ते फर्दर ऑन ग्रो होणार आहेत इन अ साईज. पण आता नीट लक्षात घ्या की यामध्ये हे प्रायमरी स्पर्मॅटोसाइट होत असताना, ओके दिस इज द ल्युमेन ऑफ द सर्टोली सेमिनिफेरस ट्यूबुल. ही सेमिनिफेरस ट्यूबुलची काय इनर लाइनिंग आहे. आता पहा, आठवत असेल सगळ्यांना, हायली कॉइल ट्यूब आपण ड्रॉ केली होती, म्हणजे ट्यूब आहे ही ना, मग ट्यूबच्या आतमध्ये जी रिकामी जागा आहे तिला काय म्हणायचं, ल्युमेन. काय म्हणायचं, ल्युमेन पार्ट. आणि हा बेसल लॅमिलाचा जवळचा पार्ट, म्हणजे खास करून या ज्या काही सेमिनिफेरस ट्यूबुल्स आहेत त्या दोन पार्ट मध्ये डिवाइड झाल्या, एक बेसल लॅमिलाच्या जवळचा आणि एक ल्युमेनच्या जवळचा. आता इथे नीट लक्षात घ्या, इथे काय असतं, एक टाईट जंक्शन म्हणून काम करतं. एक काय काम करतं, टाईट जंक्शन काम करतं. ओके, म्हणजे काय होतं, आता तुम्ही फक्त एकच लक्षात घ्या की मायटॉटिक डिव्हिजन जे काय याच्यामध्ये होणार हे आपल्यामध्ये मेन्शन नाहीये, पण आता इथे काय म्हणा, मायटॉटिक डिव्हिजन जे काय आहे ते कुठे होणार आहे, नियर टू द बेसल लॅमिला होणार आहे. आणि त्यानंतर मायटॉटिक डिव्हिजन होण्यासाठी या सेल याच्यातून टाईट जंक्शन मधनं कुठे येतात, तर पुढच्या भागामध्ये येतात आणि हा पुढचा भाग मध्ये येऊन म्हणजे कुठे आल्या, नियर टू द ल्युमेन, ल्युमेन पार्ट कडे आला. ओके, ल्युमेन मध्ये ते काय करतात,
एल्युमिनियमच्या पार्ट मध्ये आल्यानंतर ते न्यूट्रिएंट मटेरियल ऍब्सॉर्ब करतात. न्यूट्रिएंट मटेरियल ऍब्सॉर्ब केलं आणि ऍब्सॉर्ब केलं त्याचा साईज पहिल्या इतका राहणार आहे का? नाही. मग या सेल्स ज्या काय आहेत या सेल्सचा साईज इथे वाढतो, याला आपण ग्रोथ फेज असं म्हणतो. तर लक्षात आलं, मायटॉटिक डिव्हिजन. मायटॉटिक डिव्हिजन म्हणजेच काय? मल्टिप्लिकेशन फेज. मल्टिप्लिकेशन म्हणजे मल्टिप्लाय केलं, फक्त फक्त आणि फक्त काय केलं, या स्पर्मॅटोगोनियमचा नंबर काय केला? इन्क्रीज केला. त्याचा नंबर किती आहे? 2n आहे. तो फक्त काय झाला? या म्हणजे कडेच्या भागातून सेंटरच्या भागात आला. त्याच्यामध्ये क्रोमोझोम नंबर किती आहे? म्हणजे डिप्लॉइडच आहे तो, 2nच आहे. अजून तो हाफ एन झालाय का? नाही. मग ह्याला आपण म्हणायचं प्रायमरी स्पर्मॅटोसाइट. काय म्हटलं याला? इट इज कॉल्ड ऍज अ प्रायमरी स्पर्मॅटोसाइट. प्रायमरी स्पर्मॅटोसाइट. ठीक आहे, आता मी हे घडतं कसं ते सांगते आणि मग आपण स्टेप्स कडे जाऊया. चालतंय? ओके, प्रायमरी स्पर्मॅटोसाइट झालं. मग हे प्रायमरी स्पर्मॅटोसाइट आता ते कसं झालं? तर का हे जे काही स्पर्मॅटोगोनियम आहे, या स्पर्मॅटोगोनियमने ल्युमेनच्या ठिकाणी आलंय, त्याने न्यूट्रिएंट मटेरियल ऍब्सॉर्ब केलंय, न्यूट्रिएंट मटेरियल ऍब्सॉर्ब करून त्याने स्वतःचा साईज वाढवला. ओके, डिवाइड करण्या अगोदर तो स्वतःचा साईज वाढवतो. ओके, ज्या वेळेस हा साईज ने वाढतोय त्यावेळेस त्याला काय म्हणायचं? स्पर्मॅटो प्रायमरी स्पर्मॅटोसाइट. क्लियर? आता नाउ इट स्टार्ट डिवाइडिंग मियोटिकली. म्हणजे आता याच्यामध्ये आता काय होणार आहे? मियोटिक डिव्हिजन होणार आहे. म्हणजे काय? मियोसिस फर्स्ट इथे होणार आहे. मियोसिस फर्स्ट. आता मियोसिस फर्स्ट इथे झाल्यामुळे काय होणार आहे? सेकंडरी स्पर्मॅटोसाइट तयार केले जाणार आहे. अँड ऍट व्हेरी फर्स्ट टाइम दिस 2n इज डिवाइडेड इन टू सिंगल n. हे कधी होतं? मियोसिस फर्स्ट मध्ये. कधी होतं? मियोसिस फर्स्ट मध्ये. मी खालचं वर्क करते. चालतंय? हे कधी झालं? मियोसिस फर्स्ट मध्ये झालं. आता हे झाल्यानंतर फर्दर ऑन याच्यामध्ये हे जी काही तयार झालं ह्याला नाव, याला नाव आपण प्रायमरी स्पर्मॅटोसाइट दिलं. आता याला नाव द्यायचं आपण काय? सेकंडरी स्पर्मॅटोसाइट. नाव वी नेम इट ऍज अ सेकंडरी स्पर्मॅटोसाइट. दिस वन इज अ सेकंडरी स्पर्मॅटोसाइट. आता हे सेकंडरी स्पर्मॅटोसाइट अगेन गोज इन टू द नेक्स्ट स्टेप इज कॉल्ड मियोसिस सेकंड. कशामध्ये गेलं हे? मियोसिस सेकंड मध्ये गेलं. आणि हे मियोसिस सेकंड, हे ज्यावेळेस आपण मियोसिस सेकंड म्हणतोय त्यावेळेस ते काय असतं? सेम ऍज द टॉप द मायटॉसिस. म्हणजे इथे काय झालं? फक्त आणि फक्त यांचा नंबर काय झालाय? वाढवला जातोय. Why I am saying meiosis second is same as that of the mitosis? Because its chromosome number remains as it is, but the number of cell, what happens? The number of cell get duplicates. Okay, so duplicate kela jato ani yala apan bhuntoy kay formation of this spermatids. He ata kay jale spermatids tayar jale. These are the spermatids. आता हे स्पर्मॅटिड्स तयार झाल्यानंतर दी स्पर्मॅटिड्स आर नॉन मोटाईल अँड नॉन फंक्शनल. यात अजूनही हे जे काय आहे ते नॉन फंक्शनल आहेत आणि नॉन मोटाईल आहेत. मुवमेंट होत नाही. मग आता याच्यामध्ये स्पर्मॅटिड्स पासून स्पर्मॅटोजोआ फॉर्म केला जातो आणि या प्रोसेसला म्हणायचं स्पर्मिओजेनेसिस. म्हणजे स्पर्मॅटिड्स कोणत्या प्रोसेस मध्ये जाणार आहे? स्पर्मिओजेनेसिस मध्ये जाणार आहे. स्पर्मिओजेनेसिस. ओके, नीट लक्षात घ्या. डोंट कन्फ्यूज बिटवीन स्पर्मॅटोजेनेसिस अँड स्पर्मिओजेनेसिस. फॉर्मेशन ऑफ स्पर्म फ्रॉम स्पर्मॅटिड्स इज कॉल्ड ऍज स्पर्मिओजेनेसिस. त्याला काय म्हटलं जातं? स्पर्मिओजेनेसिस. क्लिअर?
मादा स्पर्मॅटिड्स पासून स्पर्म फॉर्म होणं याला स्पर्मियोजेनेसिस म्हणतंय म्हटलं जातं, आणि स्पर्म फॉर्मेशनला स्पर्मॅटोजेनेसिस. क्लियर? स्पर्मियोजेनेसिस आणि स्पर्मॅटोजेनेसिस. क्लियर झालं? मग आता याच्यामध्ये काय होतं, ज्यावेळी स्पर्मॅटिड्स कन्वर्जन स्पर्म मध्ये होतं त्यावेळेस त्याच्यामध्ये खूप सारे चेंजेस घडून येतात, त्याचा मॉर्फ म्हणजे त्याचा फॉर्म बदलला जातो. ओके, म्हणजे याच्यामध्ये काय मिळतं, आणि हे स्वतःला न्यूट्रिएंट मटेरियल गेन करत. ओके, त्यानंतर तो मिडल पीस तयार करतं, टेल पीस तयार करतं, ऍक्रोसोमल कॅप पण तयार करतं, आणि याच्यामध्ये काय असेल, सिंगल एंड असेल. तर स्पर्मचं स्ट्रक्चर तुम्ही पाहताच थोडक्यात मी इथे दाखवते. सो हे स्पर्म हेड असेल, त्याच्यावरती हे ऍक्रोसोमल कॅप असेल, इट हॅव्हिंग दे ऍक्रोसोमल कॅप, आणि त्याच्यामध्ये हे त्याचं सिंगल एन असलेलं क्रोमॅटिन मटेरियल. हेड पीस, मिडल पीस, टेल पीस, सिंगल एन, ऍक्रोसोमल कॅप. तर ह्याला आपण काय म्हणायचं, स्पर्म्स. नाव इट इज कॉल्ड ऍज अ स्पर्म्स ऑर स्पर्मॅटोझोआ. स्पर्मला दुसरं नाव काय आहे, स्पर्मॅटोझोआ. स्पर्मॅटोझोआ. सो इथे काय झालं तुमच्या लक्षात आलं असेल, मग इथे काय तयार केले गेले, स्पर्मॅटोझोआ फॉर्म केले गेले. तुम्ही पाहता हे स्ट्रक्चरली डिफरंट आहेत फ्रॉम दिस स्पर्मॅटिड्स. आता हे स्पर्मॅटोझोआ जे काही तयार होतात ना, हे तयार झालेले स्पर्मॅटोझोआ लगेच नाही बाहेर टाकले जात, म्हणजे लगेच ल्युमेन मध्ये नाही टाकले जात. तयार झालेले जे काही स्पर्मॅटोझोआ आहेत ते अजून इमॅच्युअर फॉर्म मध्ये आहे. मग हे इमॅच्युअर स्पर्मॅटोझोआ जातात कुठे, तर ही जी काही सर्टुली सेल आहे ना ल्युमेनच्या आतमध्ये असलेली, ही मोठी पिरामिड शेप म्हणूयात आपण तिला, सर्टुली सेल, हिच्यावरती ऍडियर होतात. हिच्यावरती काय होतं, ऍडियर होतात. आता ह्या सेलला दुसरं नाव आपण काय दिलंय, नर्स सेल. म्हणजे ही नरिशमेंट प्रोव्हाइड करणारी सेल आहे म्हणून तिला काय म्हटलं जातं, नर्स सेल. ओके, इट विच प्रोव्हाइड्स अ नरिशमेंट. क्लिअर? मादा हे इथे जंक्शन असण्याचं काय कारण असेल, ओके, ह्याचं कारण काय असेल माहितीये, इथे या सेल्स कंटिन्युअसली डिवाइड होत आहेत, इथे या कन्वर्ट होत आहेत. ऑटो इम्युन रिस्पॉन्स जो काय आहे ना, ऑटो इम्युन रिस्पॉन्स म्हणजे इथे बॅरियर निर्माण केलाय की जेणेकरून आपल्या स्वतःच्या सेल यांना काय डिस्ट्रॉय करणार नाहीत, यासाठी हे टाईट जंक्शन दिलेलं आहे. ओके, आपल्याला एवढं डिटेल नाही आहे, फक्त तुम्ही एक मिनिट लक्षात घ्या, टाईट जंक्शन जे काय आहे ते ऑटो इम्युन रिस्पॉन्स जो काय आहे तो प्रोहिबिट करण्यासाठी वापरलं जातं. ठीक आहे, त्याच्याने आपल्या ज्या काही तयार होणाऱ्या या सेल्स ज्या काय आहेत ना, या सेल्स स्वतःच्याच ज्या सेल्स आहेत की त्या दुसऱ्या सेल्सवरती इम्पॅक्ट करतात, की त्यांना खाऊन टाकण्याचं काम करतात, तर त्यांचा इम्पॅक्ट नलिफाय केला जातो. तर त्यासाठी हे टाईट जंक्शन प्रोव्हाइड केलं. तर हे झालं रिलेटेड विथ द स्पर्म फॉर्मेशन, कशा पद्धतीने केलं जातं. आता हे फक्त तुम्हाला या डायग्राम मधनं कळेल. आता एक्झॅक्टली ज्या वेळेस आपल्याला नोट विचारली जाते, राईट नोट ऑन स्पर्मॅटोजेनेसिस, तर ते आपण कसं लिहायचं ते आपण इथे पाहू. तुम्हाला सगळं कळालं की पीएस सेमिनिफेरस ट्यूब्युल मध्ये कशा पद्धतीने स्पर्म जे काय आहे ते प्रोड्यूस केले जातात. मग आता नेक्स्ट वन स्पर्मॅटोजेनेसिसच्या स्टेप्स मध्ये आपण याला टाकून घेऊया. ठीक आहे, स्पर्मॅटोजेनेसिस. फॉर्मेशन ऑफ स्पर्म तिथे आपण पाहतो. ओके, यामध्ये आता आपल्याला काय, पहिल्यांदा प्रिमॉर्डियल सेल्स आपल्याला ड्रॉ करायचे. आता मला सांगा ही प्रिमॉर्डियल जर्म सेल्सची काय आहे, प्रिमॉर्डियल जर्म सेल तिच्यामध्ये सेट ऑफ क्रोमोझोम कसे असेल, हे डिप्लॉइड असेल की हॅप्लॉइड असेल, डिप्लॉइड टू एंड मध असेल प्रिमॉर्डियल जर्म सेल. आता ही प्रिमॉर्डियल जर्म सेल कोणत्या डिव्हिजन मध्ये जाते सांगा, इट अंडरगोज मायटॉटिक डिव्हिजन. मग इथे मी काय दाखवते, हे
माइटोटिक डिविजन दाखवते. माइटोटिक डिविजन ने काय झालं, एका सेलच्या किती सेल तयार झाल्या सांगा. आता इथे एका सेल पासून हाऊ मेनी सेल्स गेट फॉर्म, टू. आणि या दोघांमध्ये पण काय क्रोमोसोम नंबर किती आहे, 2NS आहे. मग आता हे झालं मायटॉटिक डिव्हिजन. पण आता मायटॉटिक डिव्हिजन दाखवताना नंबर इतका कमी नाही होत, कारण मेल मध्ये स्पर्म प्रोडक्शन हे जास्त असत. ते होण्यासाठी की हा नंबर आपण काय करायचा, थोडा जास्त मल्टिप्लाय झाला असं दाखवायचं, आणि त्यानुसार या चार सेल दाखवले. लक्षात कसं ठेवायचं, एकाच्या दोन झाल्या, दोनाचे चार झाले, चार झाले बस करायचं, त्याच्या पुढे मल्टिप्लाय करत जाऊ नका. ठीक आहे, एकाचं दोन झाले, दोनाचे चार झाले, आणि चार झाल्यानंतर थांबा. आता पुढे काय झालं की आता मग पुढे हे जात टाईट जंक्शनच्या पुढे. म्हणजे इथे आपण असं म्हणूयात की हे काय असेल, टाईट जंक्शन जर असेल तर आता याला कुठे जायचं, पुढे जायचंय. ओके, पुढे म्हणजे कुठे, त्या लुमेन मध्ये जाते. मग आता तिथे जाऊन ते कोणतं डिव्हिजन करणार आहे, येस एव्हरीवन, मियोटिक डिव्हिजन मध्ये जाणार आहे. पण ज्या वेळेस ते मियोटिक डिव्हिजन मध्ये जाणार आहे, त्याच्या प्रायर टू दॅट ते स्वतःमध्ये काय घडून आणतं, ग्रोथ घडून आणतं. माझ्या नीट लक्षात घ्या, इथे काय झालं, एकाच्या दोन सेल झाल्या, दोनाच्या चार सेल झाल्या म्हटल्यावरती इथे ही फेज जी काय आहे, ह्या फेजला आपण काय नाव देऊयात, मल्टिप्लिकेशन फेज नाव देऊयात. दिस फेज इज नेम्ड एज अ मल्टिप्लिकेशन फेज. एकाचे दोन, दोनाचे चार, बस. क्लिअर, इथपर्यंत कोणती फेज झाली, मल्टिप्लिकेशन फेज. आता यामध्ये काय कि एकच एक सेल आपण दाखवतो इथे, ती काय जाते, ग्रो होतीये, ती साईज ने ग्रो झाली. ओके, म्हणजे क्रोमोसोम नंबर तितका झाला, 2N. त्याला आपण काय नाव दिलं, प्राइमरी, तर इट इज कॉल्ड एज अ स्पर्मॅटोगोनियम. तिला काय नाव दिलं आपण, स्पर्मॅटोगोनियम. म्हणजे काही प्रिमॉर्डियल जर्म सेल्स, त्यानंतर काय तयार झालं, स्पर्मॅटोगोनियम. त्याने काय केलं, कन्वर्ट होत असताना त्याने स्वतःचं साईज वाढवलं. मग हे साईज वाढवणं जे काय असेल, नंबर वाढवणं, मल्टिप्लिकेशन फेज, साईज वाढवणं, फेज ग्रोथ फेज. दिस फेज इज अ ग्रोथ फेज, राईट. आता फर्दर ऑन, आता पुढे जे काय आहे ते काय आहे, तर हे जात पहिल्यांदा मियोसिस मध्ये जात. मग इथे काय होतं, मियोसिस फर्स्ट. आता इथे येत आहे काय, इथे झालं काय, मायटॉटिक डिव्हिजन. आता इथे होणार आहे मियोसिस, त्याची कोणती स्टेप, फर्स्ट स्टेप मियोसिस. ओके, मियोसिस मध्ये गेल्यामुळे काय झालं की हा क्रोमोझोम नंबर जो काय आहे तो रिड्यूस टू हाफ होणार आहे. ओके, सॉरी, मग आता हे स्पर्मॅटोगोनियम तयार झाले. दिस इज अ प्रायमरी स्पर्मॅटोसाइट, दिस इज अ स्पर्मॅटोगोनियम, दीज आर द स्पर्मॅटोगोनियम. सॉरी, बोलता बोलता लिहिल्यामुळे झालं हे. त्यानंतर हे प्रायमरी स्पर्मॅटोसाइट, प्रायमरी स्पर्मॅटोसाइट तयार झालं. ठीक आहे, आता मियोसिस फर्स्ट झाल्यानंतर दिस नंबर रिड्यूस टू हाफ, याला डिवाइड केलं जाणार आहे, इट गेट रिड्यूस टू हाफ. ओके, आता नंबर जो काय आहे तो सिंगल लाईन, सिंगल लाईन मध्ये फॉर्म झालं, अँड नाव वी कॅन कॉल इट एज अ सेकंडरी स्पर्मॅटोसाइट. काय नाव दिलं आपण त्याला, सेकंडरी स्पर्मॅटोसाइट. काय झालं, सिंगल एन तयार झालं, राईट. आता त्यानंतर फर्दर ऑन इट अंडरगोज मियोसिस सेकंड, पुन्हा त्याच्यामध्ये काय होत आहे, मियोसिस सेकंड होत आहे, आणि या प्रत्येकापासून काय होणार आहे, दोन सेल्स तयार केले जाणार आहे. मग आता इथे मियोसिस सेकंड,
मियोसिस सेकंड मुळे तिथे पा मियोसिस सेकंड मुळे काय तयार झाले स्पर्मॅटिड्स तयार झाले म्हणजे इथे नंबर काय झाला याचा वाढला एकापासून दोन झाले क्रोमोसोम नंबर त्याला आपण काय म्हटलं येस इट इज कॉल्ड एज अ स्पर्मॅटिड्स त्याला नाव दिलं आपण स्पर्मॅटिड्स आता याच्यानंतर स्पर्मॅटिड्स पासून काय तयार होणार आहे तर मी इथे दाखवते हरकत नाही ना इथे दाखवते या प्रत्येकापासून या स्पर्मॅटिड्स नंतर होती कोणती प्रोसेस स्पर्मियोजेनेसिस म्हणजे फॉर्मेशन ऑफ स्पर्म म्हणजे मॉर्फोल फ्रॉम द स्पर्मॅटिड्स टू स्पर्मॅटोजोआ स्पर्मॅटिड पासून स्पर्मॅटोजोआ म्हणजे स्पर्म फॉर्म केले जातात मॉर्फोलॉजिकल चेंज ह्याच्यामध्ये बनतो हा इनऍक्टिव्ह आहे तर त्या ऍक्टिव्ह बनतो तर ते काय होत आहे चार स्पर्म इथे काय होणार आहेत यानुसार सिंगल एल ओके तर हे तयार झाले याला आपण काय म्हणतो स्पर्म फॉर्मेशन मग या स्टेप्स मध्ये आणि ही फेज जी काय आहे या फेजला कम्प्लीट मॅच्युरेशन फेज काय म्हणायचं मॅच्युरेशन फेज तर या तीन फेजेस मध्ये स्पर्म फॉर्मेशन होत आहे होप यू अंडरस्टँड टेक अ स्नॅपशॉट ऑफ दिस अँड वी विल स्टॉप हियर थँक्यू